शेतकरी मित्रांनो, मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो क्रॉप केअर इंडिया आपल्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बाजार समिती, महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सदर बाजारभाव हे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मित्र मंडळाच्या वेबसाईटवरचे असून यातील तफावत जाणवली तर ती मार्केट कमिटीशी संबंधित असेल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर जाणून घेऊयात आज दिनांक 6/6/2022 रोजीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. आज नक्कीच सोमवार असल्या कारणामुळे आज थोडेसे मार्केट टाईट बघायला आपल्याला मिळालेले आहेत. तर थोडेसे सरासरीच्या ठिकाणी बाजारभाव थोडेसे वाढल्याचे आपल्याला बघायला मिळाले. कोल्हापूरला 5,500 क्विंटलची आवक झाली असून 700 रुपयापासून 1,700 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. त्यानंतर सर्वसाधारण दर 1,100 रुपयापर्यंत होते. त्यानंतर बाजार समिती औरंगाबाद 2,100 क्विंटलची आवक झाली असून 110 रुपयापासून 1,100 रुपयापर्यंत क्विंटलला आपल्याला बाजारभाव बघायला मिळाला. त्यानंतर बाजार समिती मुंबई तब्बल 16,658 क्विंटलची आवक झाली असून 1,600 रुपयापासून तर 800 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाला. सर्वसाधारण दर हा 1,200 रुपयापर्यंत होता. बाजार समिती सातारा 98 क्विंटल आवक झाली असून 600 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत कांद्याचे बाजार बघायला मिळाले. त्यानंतर 1,000 रुपयापर्यंत आपल्या सरासरीचा बाजारभाव आपल्याला सातारामध्ये बघायला मिळाला. बाजार समिती मंगळवेढा 95 क्विंटलची आवक झाली असून 200 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला आपल्याला बाजारभाव मंगळवेढा बाजार समितीमध्ये बघायला मिळाले. सर्वसाधारण दर 800 रुपयापर्यंत बघायला मिळाले. त्यानंतर बाजार समिती कराड 300 रुपयापासून बाजार समिती कराड आज तब्बल 300 क्विंटलची आवक झाली असून 600 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाला. नक्कीच शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पाहताय, अकलूज झालं, सोलापूर झालं, जळगाव झालं, कोल्हापूर झालं, नक्कीच थोडीशी आवक कमी झाली. सोलापूरला सुद्धा आवक कमी झालेली आहे, परंतु बाजारभाव थोडेसे सर्वसाधारणच्या याच्या तुलनेमध्ये आपल्याला बघायला मिळते, वाढ बघायला मिळते. नक्कीच 200 ते 300 रुपयाची वाढ सर्वसाधारणच्या आपल्याला ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर जो हायएस्ट रेट जो आहे आपला आजचा मार्केटचा, म्हणजेच महाराष्ट्रात संपूर्ण हायएस्ट टॉपला मार्केट कोणतं गेलं तर ते शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, पॉज नका करू किंवा स्किप करू नका. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच खाली दिलेल्या लाल रंगाच्या बटनावरती क्लिक करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच रोजच्या रोज बाजारभावाचे अपडेट महाराष्ट्रातील संपूर्ण बघायला मिळते. वेळेवरती मी बाकीचे पण बाजारभावाचे अपडेट टाकत राहतो, तुम्ही बघू शकता आपल्या अन्य व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही पाहताय, वातावरण जे आहे हे पावसाचं झालेलं असल्यामुळे आज बऱ्याचशा बाजार समितीमध्ये आवक थोडीशी कमी बघायला मिळाली. जसं की तुम्ही पाहताय, मालेगाव पट्टा म्हणजेच कसमादे पट्टा जो आहे, कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा या ठिकाणी सुद्धा आज बऱ्यापैकी आवक थोडीशी कमी झाल्याची आपल्याला आज बघायला मिळाली आहे. आज त्या ठिकाणी सुद्धा पावसाचं वातावरण झालं होतं दुपारून. तर जाणून घेऊयात, जळगाव बाजार समितीमध्ये 1,000 क्विंटलची आवक झाली असून 250 रुपयापर्यंत बाजारभाव होते. त्यानंतर बाजार समिती पुणे, मोशी, खडकी हे उपबाजारावर आहेत. त्यानंतर पिंपरी, मोशी हे जे आहेत पुणे मार्केट समितीचे उपबाजारावर आहेत. तर या ठिकाणी 800 रुपयापासून सर्वसाधारण 600 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत, एखादा अदवक्कल हे 1,500 रुपयापर्यंत क्विंटलला आपल्याला बघायला मिळाला. सर्वसाधारण दर हा 700, 800, 900 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला आपल्याला बाजार समितीमध्ये बघायला मिळालं. त्यानंतर बाजार समिती कामठी या ठिकाणी सुद्धा आवक थोडीशी कमी बघायला मिळते. 500 रुपयापासून 1,000 रुपयापर्यंत क्विंटलला आपल्याला बाजारभाव बघायला मिळत आहे. सर्वसाधारणचे दर जे पाहिले ते 800 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला बघायला मिळाले. त्यानंतर बाजार समिती शेगाव नंबर 1च्या कांद्याला 1,400 क्विंटलची आवक झाली असून 1,000 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर 1,000 क्विंटलची आवक आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर बाजार समिती कल्याण, मी जसं की तुम्हाला मगाशी सांगितलं, सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला तब्बल फक्त 3च क्विंटलची आवक झालेली असून 1,000 पासून तर 2,400 रुपयापर्यंत आपल्याला तब्बल आज मार्केट बघायला मिळालं. सर्वसाधारणचा दर 1,600 रुपयापर्यंत क्विंटलला आपल्याला बघायला मिळाला. नक्कीच आज थोडेसे बाजारभाव कुठेतरी वाढल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती शेगाव हे 600 रुपयापासून 1,400 रुपयापर्यंत 1,500 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर बाजार समिती नागपूर या ठिकाणी आज 1,500 क्विंटलची आवक झाली असून 800 रुपयापासून तर 1,100 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळत आहे. 1,025 रुपयापर्यंत सर्वसाधारणचे बाजारभाव आपल्याला इथं बघायला मिळाले. बघूयात आपण आता नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव. बाजार समिती येवला अंदरसूल 5,000 क्विंटलची आवक झाली असून 100 रुपयापासून तर 1,300 रुपयापर्यंत बघायला मिळाले. त्यानंतर बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी तब्बल 15,000 क्विंटलची आवक झाली असून 250 रुपयापासून तर 1,100 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव मिळाले. सर्वसाधारण 800 रुपयापर्यंत बाजारभाव होते. बाजार समिती अकोले, त्यानंतर बाजार समिती कळवण
13,800 क्विंटलची आवक झाली असून 1600 रुपयापर्यंत प्रति क्विंटल जास्तीत जास्त बाजारभाव बघायला मिळाला। सर्वसाधारण दर हा 1150 रुपयापर्यंत होता। त्यानंतर बाजार समिती चांदवड 4200 क्विंटलची आवक झाली असून 500 रुपयापासून तर 1400 रुपयापर्यंत, त्यानंतर 1437 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळाला। सर्वसाधारण 700 रुपये होता। बाजार समिती मनमाड या ठिकाणी 3500 क्विंटलची आवक झाली असून 200 रुपयापासून 1250 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले। सर्वसाधारण दर हा 900 रुपये होता। त्यानंतर बाजार समिती पिंपोळा बसवण जे लासलगाव बाजार समितीनंतर एक तब्बल गावाजलेलं हे मार्केट आहे। या ठिकाणी तब्बल 21,500 क्विंटलची आवक झाली असून 350 रुपयापासून 1680 रुपयापर्यंत सर्वसाधारण आपल्याला बाजारभाव हा नक्कीच शेतकरी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं 1350 रुपयापर्यंत किंवा 1300 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पिंपळा बाजार समितीमध्ये सरासरीचे बघायला मिळाले, म्हणजे 1100 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव विकला गेलाचा असा एक अंदाज आहे। त्यानंतर बाजार समिती वैजापूर 6000 क्विंटलची आवक झाली असून 150 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाले, 650 रुपयापर्यंत। त्यानंतर बाजार समिती उमराणे सर्वात मोठी बाजारपेठ संमेलनात 16,000 क्विंटलची आवक झाली असून तब्बल 600 रुपयापासून 1250 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाला। तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच असेच रोजच्या रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाल रंगाच्या व्हिडिओ क्लिक करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा। तुमचं काय मत असेल, तुमच्या जवळच्या बाजार समितीचे बाजारभाव सांगायचं चुकून राहिले असतील तर तुमचं बाजार समितीचं जवळचं नाव कमेंटमध्ये कळवा। आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत त्याच वेळेस त्याच मिनिटाला बाजार पोहोचू। बघत राहा क्रॉप केअर इंडिया विषयावर। धन्यवाद।